बुजून देता की काम पात्री बुजून शी देता गो रंगेलो मी रंगेलो रंगेलो मी रंगेलो आणि इथे कोणत्या तरी ताईंनी मला चॉकलेट दिले ताई धन्यवाद मला नाव नाही माहिती तुमचं थँक्यू पाहिजे तिला तिने पनवेलचे गोरटाने केस केले पाहिजे तिला तिने पनवेलचे गोरटाने केस केले इथे उपस्थित सर्व पाहुण्यांना मान्यवरांना या गाण्याच्या माध्यमातून मी एक छोटासा संदेश देईन की आपण बघतोय आपल्या परिसरात अतूट प्रेम असलेलं भावा बहिणीचं नातं थोड्याशा पैशांसाठी तुटताना म्हणून मला एक इथल्या सर्व बहिणींना हा मेसेज द्यायचा आहे की जे काय आपले जमिनीचे वाद असतील ते आपल्याला घरातच मिटवायचे आहेत आपल्याला कोर्टाच्या पायऱ्या चढायच्या नाहीयेत म्हणून मला काय म्हणायचंय आन मोठं मोठं वकील हाणला निघाली मोठं मोठं वकील हाणला निघाली